तर ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आणि कोरोना संकटामध्ये अनेक हात हे कोरोनाग्रस्तांच्या मदतीसाठी पुढे येत आहेत. मुंबईतल्या एका डॉक्टरने 1000 ऑक्सिजन सिलेंडरचं मोफत वाटप केलंय. मुंबईच्या या ऑक्सिजन मॅनचं सगळीकडेच कौतुक होत आहे. बघूया त्यावरचा हा एक रिपोर्ट. कोरोनाग्रस्तांच्या मदतीला धावला मुंबईतला डॉक्टर. 1000 ऑक्सिजन सिलेंडरचं मोफत वाटप. 7000 रुग्णांचा जीव वाचवणारा ऑक्सिजन मॅन हे आहेत डॉक्टर अझीमुद्दीन. सध्या ऑक्सिजन मॅन म्हणून ते ओळखले जात आहेत, कारण त्यांनी रेड रिसेंट सोसायटीच्या माध्यमातून तब्बल 1000 ऑक्सिजन सिलेंडरचं मोफत वाटप केलंय. या 1000 ऑक्सिजनच्या सिलेंडरमुळे जवळपास 7000 रुग्णांचे प्राण वाचले. जो लोग घरों पे अपने बेचारे परेशान हाल लोग थे, उनको ऑक्सीजन का बाटला पहुँचा कर उनके सांस लेने में मदद करके छोटा सा काम किया है. और हमने ऐसे तकरीबन 50 सेंटर बनाए. हमने कम से कम 25 से 30 मस्जिदों में ये काम शुरू किया. मुंबई की जामा मस्जिद में भी है, गोवंडी में भी है, कुर्ला में भी है, मीरा रोड में है, मलाड में है, बांद्रा में है, मदनपुरा में है, जामा मस्जिद में. बहुत से ऑर्गेनाइजेशन हमारे पास ऐसे जो काम करें NGO. हमने गुरुद्वारा में भी दिया है. हमारे नॉन मुस्लिम बहन भाई जो काम करें उनको भी दिया सिलेंडर्स. बहन हमारी नॉन मुस्लिम बहन काम कर रही है, भिवंडी में एक नॉन मुस्लिम बहन काम कर रही है. तो इस तरीके से हमने इस चीज़ को एक इंसानियत रिश्ते के साथ, क्योंकि ये मुद्दा और ये मसला हम सब का मसला है, ये धर्म और समाज से ऊपर उठकर इंसानियत का मसला है. मुंबईत सध्या ऑक्सिजनचा मोठा तुटवडा आहे. ऑक्सिजन अभावी अनेक रुग्णांचा जीव धोक्यात आहे. अशा वेळी सामाजिक बांधिलकी जपत डॉक्टर अझीमुद्दीन यांनी केलेलं हे काम नक्कीच कौतुकास्पद आहे. सूरज सावंत, साम टीव्ही, मुंबई.